नदीचा काठ, लांब उतरणीचा झाडांच्या गर्दीचा, फांद्यातून दाटलेल्या हिरव्या राव्यांचा, जोंधळ्या रानात धुडघूस घालणाऱ्या पाखरांच्या थव्याचा, पाण्यात सावल्यात हरवून बसलेल्या निळ्या नभाळ्यांचा, झाडांच्या गर्दीतून ठळक जाणारी पायवाट दूरवर पानमळ्यापर्यंत, दुपारच्या वेळी सुन्नाट सर्वत्र. क्वचित एखाद्या पक्षाचे झाडात पंख फडफडणे, अस्पष्ट वाजणाऱ्या घुंगरांचा आवाज पांदीच्या रस्त्याने, नदीच्या काठाने जांभळ्या लुगड्याचे एकाकी भटकणे, नितळ अंगाचे पाण्याच्या काठाशी विवस्त्र होणे, पाण्यात एकाएक बुडून जाणे. लोक सांगतात, अजिंठ्याच्या खोऱ्यातली भिल्लाची ती पोर आहे, वासनेचा चळ लागून वेड्यागत फिरते आहे. कोणी म्हणतात गर्भारशी मेलेल्या बाईचं भूत आहे. कोणी काही काही बाई सांगत असतात. परवा असे झाले, राजबंशी पंखाचे एक पाखरू आले आणि तिच्या अंगाशी लगट करू लागले. आता ती झाडांना घट्ट बिलगून हसते, पाखरांना कुठलेसे नाव विचारित असते. धन्यवाद.